कष्टाची भाकरी पोचतो ही दुनिया सारी, माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी. आणि याच माझ्या शेतकरी बापाची व्यथा मांडण्यासाठी मी आज आपल्या समोर उभा आहे. नमस्कार, मी आदित्य लक्ष्मण चांदर या मध्य विद्यालय जातेगाव येथून आलेलो आहे. माझ्या भाषणाचा विषय मांडतो, शेतकरी आत्महत्या करणे आणि उपाय. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु संत तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडे सावकारकीच्या नावाखाली गहाण असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचे 7 बारे इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली. मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीलाही महत्व देऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं स्वराज्य निर्माण केलं. अहो, पण आजच्या काळात जर पाहायला गेलं ना, तर मला दिसतो तो युपीचा शेतकरी, ज्याला कर्जमाफी म्हणून फक्त 93 रुपये 9 पैसे इतकीच कर्जमाफी त्याच्या वाट्याला आली. अहो, गद्दार आहे इथली कर्जमाफी, जी फक्त कागदावरच उतरली. माझा शेतकरी राजा आत्महत्या का करतो? जेव्हा सरकार त्याला हवं तेवढं पीक कर्ज देत नाही, तेव्हा त्याला नाविलाजानं सावकाराच्या दारात जावं लागतं. माझा शेतकरी शेतात रात्रंदिवस राबतो, तर त्याच्या हाती लागतं काय? काहीच नाही. मग अशा परिस्थितीत माझ्या शेतकऱ्यानं घर खर्च कसा भागवायचा, मुलांचं शिक्षण, आजारपण यासारख्या गोष्टीसाठी तर त्याच्याकडे पैसा शिल्लक राहत नाही. म्हणून आज शेतकरी आत्महत्या करताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा आपण शेतकरी आत्महत्येची कारणे शोधत त्याच्या मुळाशी जाऊ, तेव्हा आपल्याला शेतकरी हा कुठंतरी सरकार आणि सावकार यांच्या विळख्यात अडकून पडलेला दिसेल. मी 5वीत असताना ऐकलेली इंद्रजित भालेरावांच्या कवितेची ओळ आज मला आठवते. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळा या साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप, कष्ट सारं त्याच्या हाती पण दुसऱ्यांच्या हाती माप. अध्यक्ष महोदय, मी 5वीत असताना ऐकलेल्या शेतकऱ्याची कथा आणि माझ्या वास्तविक जीवनातल्या शेतकऱ्याची व्यथा अजिबात बदललेली नाही. यात लॉकडाऊन मध्ये कोरोना सारख्या महाभयंकर विरोधात लढत असताना सर्वसामान्य जनतेच्या दारापर्यंत पोहोचून त्यांना अंतर पोचण्याचं काम जर कोणी केलं असेल ना, तर ते माझ्या बळीराजेने. अरे, कोऱ्या कागदाला काळ्या शाहीनं काळं करावं इतकं सोपं नसतं रे काळ्या मातीला हिरवं करणं. त्यासाठी जीवाक्षावरती घेऊन घाम गाळून कष्ट करावं लागतं. तेव्हा कुठंतरी धरतीतून एक हिरवा कोंब उगवतो. म्हणजेच धरतीतून एक हिरवा कोंब उगवण्यासाठी माझ्या शेतकऱ्याला रात्रंदिवस राबावं लागतं. अध्यक्ष महोदय, ज्या देशानं काल परवा चंद्राच्या संशोधनासाठी यान रवाना केलं, जो देश येत्या 5 वर्षात जागतिक 3री मोठी अर्थव्यवस्था बनण्याची महत्वाकांक्षा बाळगून आहे, ज्या देशात शेती हाच अर्थव्यवस्थेचा पुन्हा आहे, त्या देशातील अन्नदात्याला, बळीराजाला आत्महत्येची वेळ येते, यासारखी लज्जास्पद आणि लांछनास्पद गोष्ट कोणतीच असू शकत नाही. आणि सोशल मीडियाला सुद्धा या गोष्टी दिसत नाही. मी विनंती करतो त्या सोशल मीडियाला, अरे फिरवा की तुमची कॅमेरे उसाच्या पातळीत हडगोटणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या आया बहिणीकडं. दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं होणारं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा एकदा शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचं पाल्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा, आणि दाखवा कोळ्या हातातील कोयती. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, कोरडं टाक धरण दाखवा, भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, आणि भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, शेतकऱ्याच्या कर्जाच्या बोजाने शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेलं वळही दाखवा, आणि दाखवा शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमुळे भाव दाखवा, आणि मग हातात माईक घेऊन हा देश कृषी प्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा, असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. शेतकरी आत्महत्येची विविध कारणे आहेत. कर्जबाजारीपणा, कोरडावला दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती, आणि माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य असा हमी भाव न मिळणं. मग जर जगाचा पोशिंदा मानणाऱ्या शेतकऱ्याला आत्महत्येपासून तारायचं असेल, तर त्याला वेळोवेळी कर्ज पुरवठा करून द्यावा. मग माझ्या शेतकऱ्यावर कर्जात बुडण्याची वेळच येणार नाही, तर आत्महत्येचा प्रश्नच राहत नाही. त्याच्या शेतीमालाला योग्य असा हमी भाव मिळवून द्यावा. सरकारनं सत्तेवर येण्या अगोदर शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव कायदा लागू करू असं आश्वासन दिलं होतं, पण अजूनही तो हमी भाव कायदा लागू करण्यात आला नाही. तो लागू करण्यात यायला पाहिजे. स्वामीनाथन आयोग, मार्शल प्लॅन यासारख्या संकल्पना प्रत्येक गावागावामध्ये राबवल्या गेल्या पाहिजे. हायड्रोपोनिक शेती म्हणजे काय असतं, ती कशी करावी याबाबतची माहिती माझ्या शेतकऱ्याला समजली पाहिजे. आणि ज्या दिवशी हे सर्व होईल, त्या दिवशी हा देश जागतिक महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. या देशाच्या उज्ज्वल भविष्यातील प्रगतीसाठी या देशातील शेतकरी हा ताठमानेने जगला पाहिजे. या देशातील शेतकरी हा ताठमानेने जगला पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेल, त्याच्याबद्दल बोलावं काहीतरी, जो करतो शेत मावलीची वारी. पण पुन्हा लक्षात आलं, खूप मोठी आहे माझ्या शेतकऱ्याची कथा. सांगायला बसलो तर संपणार नाही व्यथा. इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो व विचारपीठाची रजा घेतो. जय जवान, जय किसान.